सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा, याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि मग तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज मी इथे तुम्ही ठेच्याचा बऱ्याच रेसिपी पाहिल्या असतील, पण लिंबू मिरचीचा हा ठेचा बनवायला खूप टेस्टी आणि छान लागतो। वेगळा आणि चवदार आणि चटपटीत ह्या ठेच्याची रेसिपी मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे। लिंबू आणि मिरचीचा ठेचा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता। कलर आणि टेस्ट तर याची खूप छान लागते। तर रेसिपी आपण चालू करूया आता। त्यासाठी काय साहित्य लागतं बघून घ्या। मिरच्या घेतलेल्या आहे मी कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही तिखट पण वापरू शकता। लिंबू आणि लसण घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे। तर लिंबाचे तुकडे करून ठेवलेले आहे। त्याचप्रमाणे आपल्याला मिरचीचे तुकडे करून घ्यायचे। मिरचीचे तुकडे याच्यासाठी करायचे आहे की पटकन मग ते बारीक होतं नंतर आणि इव्हनली मग ठेचा नीट व्यवस्थित बारीक होतो। तर रफली असे मी इथे मिरची इथं कट करून घेते आहे। असं काही नाही की व्यवस्थितपणे तुम्ही मिरच्या कट केल्या आहे, रफली तुम्ही चॉप करून घेतलं तरी पण चालेल। तर मिरच्या इथे मी कट करून घेतल्या रफली, तुम्ही बघू शकता। या मिरच्या आता आपल्याला भाजून घ्यायच्या आहे तव्यावर मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्याच्यात थोडं तेल टाकून मी याला भाजून घेणार आहे। तुम्हाला तव्यावर भाजायला जमत नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण टाकून भाजू शकता। एकदम थोडंसं तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता मी मिरचीमध्ये। आणि मिरच्या आपल्याला एकदम खूप जास्त वेळ पण भाजायच्या नाही आहे। जर जास्त वेळ तुम्ही मिरच्या भाजल्या तर तुमचा ठेचा असा फ्रेश ग्रीन दिसणार नाही, असा काळा पडेल। त्यामुळे मी ज्या पद्धतीने मिरच्या भाजते तेवढाच वेळ आणि त्याच पद्धतीने तुम्ही मिरच्यांना भाजून घ्या। तर मिरच्यांचा आता रंग बदललेला आहे आणि मिरच्या तुम्हाला कच्च्या पण ठेवायच्या नाही, त्यामुळे ठेचायला मग तुमच्या चव येणार नाही आहे। नाही जास्त कच्च्या ठेवायच्या आणि जास्त भाजायच्या पण नाही। मीडियम मी जशा पद्धतीने भाजते तशा पद्धतीने मिरची तुम्ही भाजून घ्यायची आहे। तर मिरचीला आता डाग लागलेला आहे, कलर सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता वेगळा रंग बदललेला आहे। तर मिरची आपली भाजून झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे आता। मिरची मी इथे साईडला काढून घेतलेली आहे भाजल्यानंतर, तुम्ही बघू शकता। आणि त्यानंतर त्यामध्ये मी आता लसण घालणार आहे, भरपूर लसण घालायचं आहे। त्याचबरोबर लिंबाचे जे तुकडे करून ठेवले आहे ते लिंबाचे तुकडे पण मी इथे करून घालणार आहे। खूप छान लागतो लिंबाने हा, नेहमी मी हा ठेचा बनवत असते। लिंबाने खूप टेस्टी लागतो हा ठेचा, तुम्ही बघू शकता। आत्ताच किती छान दिसते आणि तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता, पण हा मी इथे कुटून करणार आहे ठेचा आज। आणि लिंबाचा फ्लेवर त्याच्यामध्ये नीट व्यवस्थित उतरतो आणि लिंबू जास्त क्रश झाल्यामुळे ते कडू पण त्याची साल लागत नाही मग, आणि सालासकट हा ठेचा तुम्हाला खायचा आहे। त्याच्यामुळेच घेतानाच लिंबू फ्रेश घ्यायचं। त्याचबरोबर हे सगळं साहित्य फ्राय केलेलं घातल्यानंतर त्यामध्ये मीठ घालणार आहे मी। भाजलेल्या मिरच्या, लिंबू, मीठ आणि लसण हे घालून घेतल्यानंतर याला इथे कुटून घेणार आहे। कुटताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे, डोळ्यामध्ये उडू शकतं किंवा बोटाला लागू शकतं सवय नसल्यामुळे। तर नसेल तुम्हाला कुटून जमत तर तुम्ही हळूहळू मिक्सरला जाडसर चक्कर फिरवून घेऊ शकता। तर ठेचा आता मी बघू शकता तुम्ही इथे कुटून घेतलेला आहे आणि ठेचा पूर्ण कुटून झालेला आहे। थोडा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त फाईन याला बारीक करून घ्यायचं नाही आहे, याने टेस्ट याची खूप छान लागते। तुम्ही बघू शकता ठेचा किती छान झालेला आहे। आणि जे लिंबाचे साल आहे ते तुम्हाला आवडत नसेल तुम्ही साईडला काढू शकता, आणि आवडत असल्यास तुम्ही ते तसेच खाऊन घेऊ शकता। त्यामुळे घेतानाच लिंबू पतल्या साल असलेले लिंबू बघून घ्यायचं आहे तुम्हाला। तर ठेचा आता मी इथे काढून घेते एक साईडला, आणि हा ठेचा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता 2-3 दिवस आणि मग खाऊ शकता 2 ते 3 दिवस। 2 ते 3 दिवसाच्या वर मग तो चांगला नाही लागत। तर लिंबू आणि मिरचीच्या ठेच्याची ही चटपटीत चवदार रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा। हा तुम्ही भाकरीसोबत खूप टेस्टी लागतो, तुम्ही खाऊन बघू शकता भाकरीसोबत। रेसिपी आवडल्यास केल्यास तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता रेसिपी तुम्हाला कशी वाटली। आणि रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। आणि मनीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मनीज रेसिपी कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया पुढच्या अशाच एक छानशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।